स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये। आणि या ठिकाणी मी क्लिनिंगचं काम करते। तर कपडे धुवायला सुरुवात केलेली आहे। तर भरपूर असे कपडे आहेत आणि या ठिकाणी सॅम बसलेला आहे। थोडीशी सॅमची तब्येत खराब आहे, तर त्याला आंघोळ वगैरे काही घातलेले नाही। तर या ठिकाणी धुते मी कपडे। तर मी ह्याच पद्धतीने कपडे वॉश करते।
माझं कपडे धुवून आणि बाकीचे कामं चालू आहेत. तर म्हणलं तुम्हाला थोडंसं बोलावं. तर तब्येत थोडीशी खराब आहे आणि आता करायचं आहे स्वयंपाक आणि वाजलेले 2:30. म्हणजे चपात्या संपलेल्या आहेत, म्हणजे सकाळी केलेल्या होत्या. तर आमच्यात 2-3 टाईम गरम लागतं. तर त्यासाठी आता चपात्या बनवते आणि सॅम झोपलाय. तर चला पाहूया, सॅमकडे जाऊया. या ठिकाणी सॅम झोपलेला आहे आणि वरती चाललाय फॅन. तर फॅनचा भरपूर आवाज येतोय. बाहेर येऊया आपण. आणि मी आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केला, शूटही केला. तर हे मी ट्रायपॉड मागवले म्हणजे मी घेतले लोकल मार्केटमधून घेतले. तर हे 180 रुपयाला भेटलं मला. आणि त्यानंतर हे मोबाईलचं स्टँड आहे. हे कुठं पण आपण अडकवू लटकावू शकतो. ते हे एक मी घेतलेलं आहे. तर खूप कमी किंमतमध्ये मला हे भेटलं म्हणून आवडलं, म्हणून घेते. किमतीला मी जास्त बघत नाही. तर माझी ही पहिल्यापासूनची सवय आहे आवडलेली वस्तू घ्यायची, कलेक्शन जमा करायचं. तर या ठिकाणी साड्या आहे धुवून टाकलेल्या. तर आता जाऊया किचनमध्ये, करायच्या चपात्या. दोरडी पूर्ण रिकामी. तर ही आत्ता दुपारचे 2:30 वाजलेत आणि करते मी स्वयंपाक. तर स्वयंपाक करते आणि परत तुम्हाला भेटते. आणि सकाळी केली होती बटाटा भाजी आणि चपाती. सगळ्यांनी नाश्त्यामध्ये तेच खाल्ली, कारण थंडी खूप आहे आणि जरा तब्येती सगळ्याच्याच डाऊन झाल्यासारखं झालं आहे वातावरणामुळे. तर तवालाही गरम झाला, शेगडी थोडीशी बंद करते, करून घेते स्वयंपाक. परत भेटते तुम्हाला. घराचे क्लिनिंग पण करायचे, खूप दिवसापासून क्लिनिंग झाली नाही धावपळमध्ये. तसंच घर राहिलेलं आहे. तर चला मग करते, परत भेटूया.